शरद पवारांचा मोठा निर्णय, अजित पवारांना बसणार सर्वात मोठा धक्का. जुलै महिन्यात अजित पवारांनी बंडाचा झेंडा फडकवत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारला पाठिंबा दिला होता. तेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन गट पडले होते. मात्र आमच्या पक्षात कुठलीही फूट पडलेली नाही, तर काही लोकांनी वेगळी भूमिका घेतली आहे असा दावा शरद पवारांसह अनेक नेत्यांकडून करण्यात येत होता. मात्र शरद पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाने निवडणूक आयोगाकडे दिलेल्या उत्तरामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील फूट स्पष्ट झाले आहे. तसंच शरद पवारांनी अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या 40 आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी याचिका दाखल केल्याने अजितदादांसह त्यांच्या सहकारी आमदारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदारांच्या एका मोठ्या गटाने राज्य सरकारला पाठिंबा दिला होता. तसेच अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. तेव्हापासून पक्षावरील वर्चस्वासाठी अजित पवार आणि शरद पवार यांच्यात चढाओढ सुरू आहे. दरम्यान या सर्व प्रकरणात आपण जनतेच्या कोर्टात न्याय मागणार असा दावा शरद पवार यांच्याकडून करण्यात आला होता. दरम्यान शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली गटाने राष्ट्रवादी काँग्रेस बाबत अजित पवार गटाकडून करण्यात आलेले दावे फेटाळून लावले आहेत. तसेच अजित पवार यांच्या शिंदे सरकारमध्ये सहभागी झालेले 9 मंत्री आणि 31 आमदार अशा 39 आमदारांची आमदारकी रद्द करण्यात यावी यासाठी याचिका दाखल केली आहे. शरद पवार गटाकडून खेळण्यात आलेल्या या खेळीनंतर अजित पवार गटाने नेते सुनील तटकरे आणि आम्ही सर्व बेकायदेशीर बाबींची तपासणी करून शिंदे गटात आणि महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला आहे असं विधान केलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कळवा, ते नक्की सांगा. अजित पवार अपात्र झाले पाहिजे की नाही याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.